आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या बातमीचे प्रायोजक आहेत श्रीगणपा डेव्हलपर्स. पुणे जिल्हा परिषदेच्या शारदा ग्राम आरोग्य संजीवन कार्यक्रमांतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव ढमडेरे आणि जिल्हा परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज मोफत सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरासाठी KM हॉस्पिटल वडू बुद्रुक आणि सह्याद्री हॉस्पिटल पुणे यांचे सहकार्य लाभले. शिबिरामध्ये बालरोगतज्ञ डॉक्टर दिनकर सरोदे, अस्थिरोगतज्ञ डॉक्टर गंगाधर आगलावे, नेत्ररोगतज्ञ डॉक्टर विजय ढगे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर हेमांगी गडीकर, डॉक्टर माधुरी राऊत, सुभाष भाईक यांनी रुग्णांच्या आजाराचे निदान केले. कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य कुसुम मांढरे, पंचायत समिती सदस्य अर्चना भोसुरे, ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र भुजबळ, संजय गांधी निराधार योजनेचे माजी अध्यक्ष संदीप ढमढेरे, वैद्यकीय अधिकारी संध्या कारंडे, आशा सेविका, रुग्णसेविका, रुग्णवाहिका चालक आदी मान्यवर उपस्थित होते. कोरोना काळात प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व स्टाफने केलेल्या कामाचे कौतुक कुसुम मांढरे यांनी केले. तसेच तळेगाव ढमढेरे आरोग्य केंद्रांतर्गत 16 गावांचा समावेश आहे. भागातील ग्रामस्थांना, नागरिकांना आरोग्य शिबिराची माहिती पोहोचवण्याची दवाखाना प्रशासन कमी पडले अशी खंत संदीप ढमढेरे यांनी व्यक्त केली. वैद्यकीय अधिकारी संध्या कारंडे यांनी या शिबिरामध्ये आजाराचे निदान झालेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयामध्ये उपजिल्हा रुग्णालयात अथवा महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ मिळण्यासाठी यासंदर्भात करण्यात येणार असल्याचंही सांगितलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जालिंदर मारणे यांनी केले तर आभार अशोक गायकवाड यांनी मानले. आमचे प्रतिनिधी यांनी काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत. आज या ठिकाणी शारदा ग्राम आरोग्य संजीवनी योजनेअंतर्गत आपलं जिल्हा परिषद पुणे व तळेगाव ढमढेरे प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानातून मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आहे. या योजनेमध्ये बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, अस्थिरोगतज्ञ, तसेच दंतरोगतज्ञ, आपले जनरल तज्ज्ञ यांचाही यात समावेश केला आहे. कारण गेले 2 वर्ष आपल्या ह्या कोरोनाच्या महामारीमुळे हे आपल्याला आरोग्य शिबिर घेता येत नव्हते, पण आज कुठेतरी हा आरोग्य शिबिर आपण घेतलेलं आहे. कारण नागरीकरण एवढं वाढत असताना त्यांचे जे रोजचे जे काही आजार असतात त्यांच्यावर दुर्लक्ष झालं, त्यामुळे पुढे येणाऱ्या भविष्यात अडीअडचणींना आपल्याला शारीरिक ज्या व्याधी होतात त्यांकडे दुर्लक्ष होऊन हे प्रमाण वाढत गेलेलं आहे. त्यासाठी आपल्या जिल्हा परिषदने प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित केला. यासाठी सहकार्य केले आपले ते KM हॉस्पिटल व सह्याद्री हॉस्पिटल यांचे सर्व जे डॉक्टर स्टाफ आहे ते सर्व डॉक्टर स्टाफ या ठिकाणी तपासणी करणार आहे आणि निदान करणार आहेत. त्यामध्ये बऱ्याचशा नागरिकांनी आज या ठिकाणी लाभ घेतलेला आहे आणि इतरही नागरिकांनी आपल्या माहितीतल्या इतर नागरिकांना ही गोष्ट सांगावी, ही बाब सांगावी व आपण या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही मी सर्व आपल्यांना विनंती करते. धन्यवाद. कार्यक्रमांतर्गत मोफत सर्व निदान शिबिर आज आयोजित केलेले आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव ढमढेरे व जिल्हा परिषद पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने हे आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमासाठी सर्व प्रकारच्या तज्ज्ञ डॉक्टरांना बोलवलेले आहे. तर या शिबिरामध्ये अस्थिरोगतज्ञ, दंतरोगतज्ञ, त्याच्यानंतर बालरोगतज्ञ, स्त्रीरोगतज्ञ, नंतर नेत्ररोगतज्ञ, दंतरोगतज्ञ ह्या डॉक्टरांना आपण बोलवलेले आहे. ह्या शिबिरामध्ये जे रुग्ण असतील त्यांची तपासणी करून त्यांना पुढील उपचारासाठी आपण जिल्हा रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व महात्मा गांधी आरोग्य सेवा अंतर्गत जे हॉस्पिटल्स आहेत त्या हॉस्पिटलमध्ये नेऊन आपण त्यांच्यावरती पुढील उपचार करणार आहोत. आपल्याला जो प्रतिसाद मिळतोय रुग्णांचा त्याबद्दल काय सांगा? तर ह्या सर्व रोग निदान शिबिरासाठी तळेगाव ढमढेरे व त्याच्या अंतर्गत जे गावं आहेत त्या गावांमधले रुग्ण आज तपासणीसाठी आणि उपचारासाठी येत आहेत. रुग्णांच्या प्रचार प्रसिद्धीसाठी आपण जो उपक्रम राबवत आहे त्याची प्रचार प्रसिद्धीसाठी आपण कमी पडत आहे असं बोललं जातंय, काय सांगाल? नाही, उपचार प्रचारासाठी कमी पडतो आहे म्हणजे थोडंसं असं आहे की आता मध्यंतरी कोविडची साथ कमी आली होती, पण आता ही थर्ड वेव्ह आल्यामुळे
लोकांमध्ये थोडीशी घबराट पण निर्माण झालेली आहे आणि पेशंट त्या प्रकारचे पेशंट पण आपल्याकडे भरपूर प्रमाणात आहेत. तर खबरदारीचा उपाय म्हणून आपण गर्दी टाळण्यासाठी त्रिसूत्रीचा वापर करून हे शिबिर आयोजित केलेले आहे. कणी तळेगाव डमरे आरोग्य केंद्रामध्ये जे आरोग्य शिबिर आहे त्यामध्ये मी डोळे व हस्ती गुडघे रोग तपासणी केली. त्यामध्ये मला फार चांगली सेवा मिळाली, त्याबद्दल मी धन्यवाद मानतो आणि स्टाफचा आभार मानतो. आज प्राथमिक आरोग्य केंद्रात तपासणी स्त्रीरोग तज्ज्ञ तपासणी पण होती आणि तसंच नाही का मोफत आरोग्य शिबिर होतं. तर मी इथं तपासणीसाठी आले होते. तर हिथलचा भरपूर असा लाभ चांगला आहे आणि मी तपासणीसाठी येऊन मी खूप आभारी आहे की नाही का त्याच्यातून आम्हाला तपासणीसाठी खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन दिलं इथं. हो, खूप खूप छान तपासणी आतमध्ये चालू आहे आणि छान मी खूप समाधानी ह्याच्याबद्दल. डॉक्टरांचा प्रतिसाद कसा मिळतोय? एकदम अतिउत्तम. शक्यतो तिथं स्त्री रोग तज्ज्ञ म्हणजे मॅडमच आहे, त्याच्यामुळे त्यांचा प्रतिसाद भरपूर छान आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमडेरे. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमींचा.